वर्षाने एकदाच हर्ष गोड अन्नाचा होतो स्पर्श घ्यावा जाणून हा परामर्श पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी फेरी तुम्हाला। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पा फुल HD फोटो स्क्रोलिंग व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। मित्रांनो, तुमच्या खूप दिवसापासून कमेंट येत होते की फुल स्क्रीन फुल HD व्हिडिओ कसा बनवायचा। तर मित्रांनो, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या मोबाईलच्या फुल स्क्रीनचा व्हिडिओ तुम्ही आपल्या अलर्ट मोशन ॲपमध्ये कसा बनवू शकता, त्याचा रेशो काय सिलेक्ट करावा लागेल आणि कोणत्या प्रकारचे फोटो तुम्ही जेव्हा वापराल तेव्हा तुमचा 4K व्हिडिओ तुमच्या अलर्ट मोशन ॲपमध्ये तयार होईल, हेच मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे। आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी खूप खास प्रकारचे ॲनिमेशन तुम्हाला कसे बनवायचे हे देखील सांगितलेलं आहे। त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा। आणि मित्रांनो, या व्हिडिओला कोणतेच मटेरियल नाही, कारण तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला कळूनच जाईल की मी मटेरियल कुठून डाउनलोड करतो। आणि त्याचबरोबर राहिले आपले शेक इफेक्ट सर्व आपले मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले कसे बनवायचे। त्याच्यामुळे तुम्ही या व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला फक्त एक ओव्हरलेच दिलेला आहे, तर तो ओव्हरले तुम्ही आपल्या वेबसाईटवरूनच डाउनलोड करू शकता। तर चला मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ सुरू करूयात। तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला बाप्पाचे फोटो डाउनलोड करायचे। फोटो डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोरवरून पिंटरेस्ट नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता अशा प्रकारचा या ॲपचा लोगो आहे। हे ॲपला इन्स्टॉल केल्यानंतर सिम्पली तुम्हाला गुगलवरनं लॉग इन करून हे ॲप ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर तुम्ही ते गणपती बाप्पा फुल HD वॉलपेपर किंवा गणपती बाप्पा फुल HD इमेज सर्च करू शकता। जसं आपण सर्च करेन तर इथे बघू शकता खूप सारे फुल HD इमेज आलेले आहेत। आणि मित्रांनो, हे इमेज खूपच भारी, जसं तुम्ही बघू शकता हे इमेज तुम्हाला गुगलवरून डायरेक्ट मिळत नाहीत। त्यानंतर तुम्ही या कोणत्याही इमेजला 3 डॉटवर क्लिक करून एकदम सोप्या पद्धतीने इथून डाउनलोड करू शकता जो फोटो तुम्हाला इथून आवडतो तो। मित्रांनो, इथे हे इमेज जास्तीत जास्त क्वालिटीचे असतात, म्हणजे हे सर्व इमेज खूपच HD क्वालिटीचे असतात। पण आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत तो फुल स्क्रीन आणि फुल HD बनवणार आहोत। त्याच्यासाठी या HD फोटो नाही, अजून आपण HD करण्यासाठी अजून एका ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे। तर त्या ॲपचं नाव आहे रेमिनी। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता या ॲपचं काय अशा प्रकारे स्पेलिंग आहे आणि अशा प्रकारचा लोगो आहे। यानंतर सिम्पली तुम्हाला या ॲपला ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर या ॲपमध्ये तुम्हाला कोणताही फोटो जर तुमच्याकडे फोटो थोडासा डल किंवा ब्लर असेल, म्हणजे त्याची क्वालिटी कमी असेल, तर त्या फोटोला तुम्ही या ॲपमध्ये इन्हॅन्स या बटनवर क्लिक करून जर अपलोड केलं तर बघू शकता आपण जो पिंटरेस्टवरून फोटो डाउनलोड केला होता, तर हा फोटो आपण इथे आपल्या क्वालिटी वाढवण्यासाठी सिलेक्ट करूया। जसं आपण सिलेक्ट करतो तर थोडासा टाईम घेते आणि ही ॲप इंटरनेटवर चालते, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं इंटरनेट कनेक्शन ऑन करायचं आहे। आणि एक छोटीशी ॲड येते, तर ती ॲड बघितल्याच्या नंतर तुम्हाला इथे ही ॲप एकदम फुल HDमध्ये फोटो करून देते, तुमचा फोटो कसाही असला तरी। तर बघू शकता इथे आपल्याला फरक दिसेलच की बघू शकता अगोदरचा फोटो बघा थोडासा किती ब्लर आहे, आणि आपल्या रेमिनी ॲप नंतर बनवलेला फोटो बघा किती फुल HD आहे। हा फोटो आपण आपल्या अलर्ट मोशनमध्ये झूम केल्यानंतर तसाच राहतो, त्याची क्वालिटी जरा देखील फाटत नाही। त्याच्यामुळे आपण जे फोटो स्लायडिंगला फोटो घेणार आहोत ते 4-5 फोटो या रेमिनी ॲपमधून तुम्हाला इन्हॅन्स करायचे आहेत, म्हणजे त्यांची क्वालिटी वाढवायची, जेणेकरून आपला व्हिडिओ फुल HD आणि 4K बनेल। त्यानंतर तुम्हाला आपलं अलर्ट मोशन ॲप ओपन करायचं आहे। अलर्ट मोशन ॲप तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून डाउनलोड करायचं आहे। यानंतर तुम्हाला अलर्ट मोशनमध्ये प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इथे पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, कारण आपण आपला फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट करणार आहे। फुल स्क्रीन रेशोची साईज 1080x2340 ही आपल्या व्हॉट्सअपच्या फुल स्क्रीनची साईज आहे, म्हणजे आपल्या मोबाईलच्या फुल स्क्रीन हा स्टेटस दिसणार। यानंतर हा स्टेटस तुम्हाला जितकी जास्त क्वालिटी पाहिजे तितके जास्त तुम्हाला FPS ठेवून हा प्रोजेक्ट क्रिएट करायचा आहे। हा प्रोजेक्ट जसा क्रिएट होईल तर बघू शकता काय अशा प्रकारचे आपला फुल स्क्रीन विंडो इथे आलेला आहे। तर मित्रांनो, तुम्हाला मी त्याचबरोबर एक आपलं बीटमार्क सॉन्ग दिलेलं आहे, ते जर तुम्ही बीटमार्क सॉन्ग डायरेक्ट ॲड कराल तर डायरेक्ट आपली ही स्क्रीन परत देखील त्याच बीटमार्क सॉन्गमध्ये ॲड होऊन जाईल। आणि प्लस तुम्हाला या सॉन्गचे सर्व बीटमार्क ऑलरेडी भेटून जातील। तर बघू शकता काय अशा प्रकारची आपली सॉन्गची प्रीसेट आहे। ही प्रीसेट तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर भेटेल, आणि त्या वेबसाईटवर या पोस्टमध्ये एंटर करताना तुम्हाला एका पासवर्डची गरज पडणार आहे, आणि तो पासवर्ड आहे 111111। हा पासवर्ड टाकून तुम्ही या पोस्टमध्ये एंटर करायचं आहे, तेव्हाच तुम्हाला ही प्रीसेट डाउनलोड करता येईल बीटमार्क सॉन्गची। यानंतर तुम्हाला मित्रांनो
आपल्याला गणपती बाप्पाचा फोटो स्टार्टिंगला येऊन इथे ॲड करायचा आहे, जो आपण रेमेनीमधून इन्हॅन्स केला होता, म्हणजे त्याची क्वालिटी वाढवली होती। तर हा फोटो इथे आल्यानंतर पहिल्या बिटमार्कपर्यंत हा फोटो एक्सपॅन्ड करायचा आहे, कारण याच फोटोमध्ये आपण आपले सर्व ॲनिमेशन टाकणार आहोत आणि याचीच लेअर डुप्लिकेट करून बाकी सर्व लेअर बनवणार आहोत। यासाठी तुम्हाला पहिलीच लेअर खूप छान प्रकारे एडिट करायचं होतं। एडिट करण्यासाठी तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरवरती जाऊन स्टार्टिंगला एक ॲनिमेशन की द्यायचं आहे आणि परत एकदा जाऊन तुम्हाला एंडला जाऊन एक ॲनिमेशन की द्यायचं आहे। तर स्टार्टिंगला आणि एंडला ॲनिमेशन की दिल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे आणि काय अशा प्रकारे गणपती बाप्पाचा फोटो राईट साईडला स्क्रोल करायचा आहे। अशा प्रकारे फोटो राईट साईडला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला शेवटच्या कीवर जाऊन लेफ्ट साईडला थोडासाच फोटो स्क्रोल करायचा आहे, की जेणेकरून एक हलका ॲनिमेशन आपल्या फोटोमध्ये जाणवेल। तर बघू शकता हे ॲनिमेशन खूपच हळू आहे, पण हे खूपच खास दिसतं जेव्हा आपण लेफ्ट आणि राईट साईडला ब्लर इफेक्ट लावून। तर ब्लर इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला ब्लरच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि इथे तुम्हाला झूम ब्लर हा ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे। याची स्टँडर्ड सेटिंग ॲड करून याचे सेंटर तुम्हाला फुल करायचं आहे, की जेणेकरून कुठेच फोकस राहिला नाही पाहिजे, सर्व फोटो आपला ब्लर झाला पाहिजे। तर बघू शकता अशा प्रकारे आपला सर्व फोटो ब्लर होत आहे। यानंतर तुम्हाला खाली जो स्ट्रेंथचा ऑप्शन दिसत आहे तर त्या स्ट्रेंथच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि स्टार्टिंगला एक तुम्हाला ॲनिमेशन की ॲड करायची आहे आणि थोडंसं तुम्हाला 0 मिलीसेकंड पुढे जायचं आहे आणि परत एक ॲनिमेशन की ॲड करायची आहे आणि याची स्ट्रेंथ तुम्हाला पूर्ण 0 करायची आहे, की जेणेकरून काय अशा प्रकारचं ॲनिमेशन होईल, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता। आणि हे झालं आपलं ट्रान्झॅक्शन इन ॲनिमेशन। तर ट्रान्झॅक्शन आउट ॲनिमेशन तुम्हाला परत एकदा तसंच करायचं आहे आणि इथे एक ॲनिमेशन की दिलं, परत एक शेवटला ॲनिमेशन की देऊन याची स्ट्रेंथ परत फुल करायची आहे, की जेणेकरून आपलं ट्रान्झॅक्शन आउट ॲनिमेशन काय अशा प्रकारे होईल। तर बघू शकता किती खास प्रकारे हे दोन्ही ब्लरचे ॲनिमेशन आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत आणि या ब्लरच्या आपल्या इफेक्टमुळे आपला व्हिडिओ खूपच खास दिसतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती। यानंतर तुम्हाला लेअरवरती क्लिक करून आणखीन एक इफेक्ट इथे ॲड करायचा आहे। तर तो इफेक्ट म्हणजे मित्रांनो आपला जो ग्लो स्कॅन इफेक्ट आहे तर तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। हा इफेक्ट खूप खास दिसतो। याची स्टँडर्ड सेटिंग तुम्हाला इथे अप्लाय करायची आहे। जशी तुम्ही स्टँडर्ड सेटिंग अप्लाय कराल तर काय अशा प्रकारचा आपला हा ग्लो इफेक्ट येईल। तर हा ग्लो इफेक्ट तुम्हाला तुमच्या पूर्ण स्क्रीनवर दिसेल, म्हणजे तुमची फोटोची जेवढी ड्युरेशन आहे तितकी दिसेल। तर तेवढा आपल्याला ठेवायचा नाही, तुम्हाला फक्त स्टार्टिंगच्या काही फेजमध्ये तो ग्लो स्कॅनचा इफेक्ट ॲड करायचा आहे। त्यासाठी तुम्हाला ग्लो स्कॅन इफेक्टवर क्लिक करायचा आहे। याचा जो थ्रेशोल्डचा ऑप्शन आहे तर तो तुम्हाला थोडासा कमी करायचा, म्हणजे याची ॲनिमेशन की शेवटला असली ती तुम्हाला मदत आणायची, की जेणेकरून आपलं ग्लो स्कॅन स्टार्टिंगलाच होऊन जाईल। तर बघू शकता ग्लो स्कॅन सक्सेसफुली ॲड झालेला आहे। यानंतर तुम्हाला कलर अँड लाईटमध्ये जाऊन एक्सपोजर गामा हा इफेक्ट ॲड करायचा आहे। यानंतर तुम्हाला एक्सपोजर इथे एक ॲनिमेशन की द्यायचं आहे आणि या लेअरला थोडंसं लांब करायचं आहे, कारण हे ॲनिमेशन की आपण जवळ देणार आहोत। तर एक्सपोजर गामावरती जायचं आहे, इथे एक ॲनिमेशन की देऊन थोडंसं पुढे जाऊन ॲनिमेशन की द्यायची आणि अशा प्रकारे 3 ॲनिमेशन की एका लाईनीत द्यायचं आहे। मधल्या ॲनिमेशन कीवरती येऊन याचं एक्सपोजर वाढवायचं आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, की जेणेकरून काय अशा प्रकारचा लाईट इफेक्ट आपल्या व्हिडिओमध्ये येईल। तर बघू शकता हा एक्सपोजरचा इफेक्ट आणि आपला क्लोज स्कॅनचा इफेक्ट किती खास दिसत आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि अशाच प्रकारची ही आपली लेअर सक्सेसफुली क्रिएट झालेली आहे। यानंतर तुम्ही या लेअरला डुप्लिकेट किंवा कॉपी करून इथून पुढच्या लेअरला सर्व लेअरला हीच लेअर वापरू शकता। तर काय अशा प्रकारची तुम्हाला डुप्लिकेट करायचे आहे आणि काय अशा प्रकारे या ऑप्शनवरती क्लिक करून ही लेअर पुढे आणायची आहे। तर बघू शकता इथे थोडासा गॅप राहत आहे आपल्या बिटमार्कमध्ये, तर तो गॅप वाढवण्यासाठी म्हणजे भरून काढण्यासाठी टायमर या ऑप्शनवरती क्लिक करून हे बटन दाबायचे आहे। या बटनाने आपले सर्व इफेक्ट आणि ॲनिमेशन एका लाईनीत आपले कॉपी होतात, म्हणजे एक्सटेंड होतात, की जेणेकरून कोणत्याही इफेक्टमध्ये बदलाव येत नाही, अशाच प्रकारची लेअर एक्सटेंड होऊन जाते। तर बघू शकता ही सेम लेअर आलेली आहे। तर आपल्याला फोटो बदलायसाठी कलरवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या गॅलरीमधून तुम्ही जे रेमेनीमधून फोटो तुमचे इन्हॅन्स केलेले आहेत तर त्यापैकी कोणताही एक फोटो इथे ॲड करायचा आहे। तर मी फोटो हा इथे ॲड करत आहे। हा फोटो ॲड झाला, बघू शकता हा थोडासा फोटो पिंच झालेला आहे। तर तो फोटो पिंच करण्यासाठी तुम्हाला हा जो खालचा डॉट दिसत आहे तो ओढायचा आहे आणि फोटो बाराबार करायचा आहे। अशा प्रकारे फोटो तुम्हाला फुल स्क्रीन करायचा आहे आणि काय अशा प्रकारे सेट करायचं आहे, की जेणेकरून आपलं ॲनिमेशन खूप खास दिसेल आपल्या व्हिडिओमध्ये। तर बघू शकता हा आपला फोटो एकदम सेट झालेला आहे। यानंतर तुम्हाला याच फोटोची एक डुप्लिकेट लेअर बनवायची आहे। काय अशा प्रकारे या फोटोची जशी डुप्लिकेट लेअर बनवाल तुम्ही तशी तुम्हाला त्या पुढच्या बिटमार्कमध्ये ॲड करायचं आहे। तर बघू शकता ही लेअर आपल्या बिटमार्कच्या पुढे जातात, त्यासाठी तुम्हाला परत एकदा टायमरच्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि हा ऑप्शन क्लिक करायचं आहे, की जेणेकरून आपले सर्व इफेक्ट शॉर्ट होतील। यानंतर तुम्हाला कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये जाऊन गणपती बाप्पाचा आणखीन एक फोटो इथे ॲड करायचा आहे। तर बघू शकता हा फोटो जरा देखील पिंच झालेला नाही, कारण आपण लास्ट फोटोमध्ये थोडंसं ॲडजस्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे बघू शकता काय अशा प्रकारचा आपला फोटो आलेला आहे। आणि बघू शकता हे आपलं ब्लरचं ॲनिमेशन आपल्या व्हिडिओमध्ये किती खास दिसत आहे,
त्यानंतर इथं आपण आपली फोटो स्लायडिंगची शेवटची लेअर इथे ॲड करणार आहोत। तर शेवटची लेअर तुम्हाला काय अशा प्रकारे इथे ॲड करायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहतं तिथपर्यंत टायमर या बटनावर क्लिक करून एक्सपॅन्ड करायचे आहे। यानंतर तुम्हाला कलरवाला ऑप्शनवरती जाऊन परत एकदा तोच आपला रेमिनीमधून जो फोटो तुम्ही HD केलेत ते फोटो तुम्हाला इथे ॲड करायचे आहेत। तर काय अशा प्रकारे आपण हा आपला शेवटचा फोटो इथे ॲड करून घेत आहोत आणि बघू शकता मित्रांनो आपले सर्व ज्या लेअर आहेत त्या सर्व लेअरला ॲनिमेशन खूपच कडक लागलेले आहेत। त्यानंतर मित्रांनो जिथे आपले फोटो स्लायडिंगचे लांब लांब बीटमार्क संपतात तिथे तुम्हाला जे जवळजवळ बीटमार्क चालू होतात तिथे तुम्हाला मी गणपती बाप्पाचे थोडेसे वेगळे फोटो दिलेले आहेत। तर मी ते दाखवण्यासाठी हेच फोटो ॲड करत आहे, पण तुम्हाला तिथे जे गणपती बाप्पा आपण घरात बसवतो ते फोटो दिलेले आहेत तर ते फोटो तुम्हाला तिथे ॲड करायचे आहेत। काय अशा प्रकारे हे 5 ते 6 लेअर आहेत, त्या 5 ते 6 लेअरमध्ये तुम्हाला एक एक करून 2 बीटमार्कच्या मदत काय अशा प्रकारचे हे सर्व फोटो एक एक करून ॲड करायचे आहेत। तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता काय अशा प्रकारे आपले सर्व फोटो ॲड झालेले आहेत। मित्रांनो हे सर्व फोटो ॲड झाल्यानंतर या फोटोमध्ये तुम्हाला एक शेक इफेक्ट द्यायचा आहे। तर तो शेक इफेक्टची प्रीसेट तुम्हाला आपल्या वेबसाईटवर भेटेल, तिथून तुम्ही तो शेक इफेक्टची प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करायचे आहेत। तर मित्रांनो त्या शेक इफेक्टचे प्रीसेट तुम्हाला त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, त्याची सर्व इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचे आहेत। जसे तुम्ही इफेक्ट कॉपी केला इथून बॅक यायचं आहे आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये जाऊन जे आपल्या गणपती बाप्पाचे फोटो स्लायडिंगच्या नंतर जे जवळजवळचे बीटमार्कमधले फोटो आहेत या सर्व फोटोमध्ये एक एक करून हे सर्व तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करायचे आहेत की जेणेकरून आपले गणपती बाप्पाचे जे बाकीचे फोटो आहेत ते फोटो खूपच खास शेक करतील। तर बघू शकता काय अशा प्रकारचे हे आपण सर्व शेक इफेक्ट इथे एक एक करून पेस्ट करत आहोत। जसे हे सर्व शेक इफेक्ट एक एक करून पेस्ट होतील तर बघू शकता किती खास प्रकारचं ॲनिमेशन आपल्या व्हिडिओमध्ये येत आहे। मित्रांनो हा व्हिडिओ बनवताना तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा। आणि मित्रांनो यानंतर तुम्हाला आपल्या फोटोवरती एक ग्रेडियंट कलर ॲड करायचे आहेत, म्हणजे एक ब्लॅक कलरची PNG। तर त्यासाठी तुम्हाला इथे स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि इथे एक स्क्वेअर साईज घ्यायची आहे। स्क्वेअर साईज आल्यावर तुम्हाला या स्क्वेअर साईजला कलरवर ऑप्शन क्लिक करायचं आहे। 3rd नंबरच्या ग्रेडियंटवर जाऊन पहिल्या ऑप्शनच्या ब्लॅक कलरवर क्लिक करून तुम्हाला 2nd ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि याची ट्रान्सपरंट कलर करायचा आहे आणि 2nd कलरमध्ये जाऊन हा कलर ब्लॅक करायचा आहे। कलर ब्लॅक झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काय ही आपली मूव करायची आहे, आपली जी लाईन आहे ती लाईन मूव झाल्यानंतर काय अशा प्रकारचं बघू शकता ग्रेडियंट तयार झालेला आहे। हा ग्रेडियंट तुम्हाला शेवटपर्यंत एक्सपॅन्ड करायचे की जेणेकरून आपल्या व्हिडिओमध्ये एक जी आपण PNG ॲड करणार आहोत ती PNG आपल्या बाप्पाच्या सर्व फोटोमध्ये खूपच खास दिसणार आहे। तर ही PNG सगळ्यात अगोदर तुम्हाला शेवटपर्यंत एक्सपॅन्ड करायची आणि बघू शकता ही PNG आपल्या गणपती बाप्पाच्या फोटोवरती किती खास दिसत आहे। यानंतर या PNGमध्ये तुम्हाला रेज इफेक्ट ॲड करायचा आहे। तुम्हाला स्टोअरमध्ये जाऊन सर्च करायचं आहे रेजची स्टँडर्ड सेटिंग तुम्हाला ॲड करून याची लेंथ तुम्हाला थोडीशी वाढवायची आहे, इंटेन्सिटी देखील तुम्हाला थोडीशी वाढवायची आहे। यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे, एक ॲनिमेशन की द्यायचं आहे। स्टार्टिंगला एक ॲनिमेशन की दिल्यानंतर तुम्हाला इथे जो तुमचा सेंटर आहे तर तो सेंटर स्टार्टिंगला अगोदर ॲनिमेशन क्यू देऊन काय अशा प्रकारे राईटला घ्यायचे आहेत सर्व रेज सर्व राईटला आल्यानंतर तुम्हाला परत एकदा एक ॲनिमेशन की ॲड करून सर्व रेज लेफ्टला न्यायचं आहे आणि जी 2nd ॲनिमेशन की आहे ती तुम्हाला ड्रॅग करून सगळ्यात शेवटला न्यायची आहे काय अशा प्रकारे की जेणेकरून आपल्या संपूर्ण व्हिडिओ हे रेज फिरत राहतील आणि आपली प्रेरणास्थान जी PNG आहे ती खूपच खास दिसणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये। त्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला 2 ओव्हरले इथे ॲड करण्यासाठी दिले आहेत, त्यापैकी एक हाफ ओव्हरले ॲड करायचं आहे। याचं रोटेशन तुम्हाला 90 डिग्री करायचं आहे आणि याची जी साईज आहे ती तुम्हाला थोडीशी वाढवायची आहे आणि यानंतर तुम्हाला याला ब्लेंडिंग अँड ऑपोसिटीवरती जाऊन लाईटनवरती जाऊन स्क्रीनवरती करायचं आहे की जेणेकरून हा ओव्हरले आपल्या व्हिडिओमध्ये सक्सेसफुली ब्लेंड होईल। 2 ओव्हरले मी तुम्हाला दिलेले आहेत, तुम्हाला जो ओव्हरले आवडेल तो तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करू शकता। तर बघू शकता किती खास प्रकारचा मित्रांनो आपला आजचा हा व्हिडिओ बनलेला आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ जरा देखील आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि यानंतर मित्रांनो ही जी आपली इफेक्ट आहे जो एक्स्ट्राचा इफेक्ट आहे तो तुम्हाला इथून कट करायचा आहे जेणेकरून आपला व्हिडिओ लवकर बनेल। हा एक्स्ट्राचा इफेक्ट कट केल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करण्यासाठी एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे। आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल। भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।